नमस्कार, वसई किचनमध्ये आपलं स्वागत। आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कैरीचं घरगुती लोणचं बनवूया। या लोणच्यासाठी ह्या झाडावर दिसणारी तोतापुरी कैरी वापरूया। ही कैरी कमी आंबट असल्यामुळे ह्या कैरीचं लोणचं खूप छान होते। तर चला बनवूया ह्या कैरीचे लोणचे। आता ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून ह्या पद्धतीने कापून घेऊया। आता ह्या कैरीच्या फोडी ह्या पातेल्यात घालूया। त्याला आता पाव चमचा हळद आणि 3 चमचे मीठ घालूया। आणि आता ह्या फोडी या पातेल्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया। आता हे मिश्रण 12 तासासाठी आपण झाकून ठेवूया। हे मिश्रण मध्ये 1-2 वेळा हलवायचं आहे। आता हे मिश्रण मीठ घातल्यामुळे ह्याचं पाणी झालेलं आहे, ते आपण चाळणीमध्ये गाळून घेऊया। आता आपण अर्ध्या तासासाठी या चाळणीत ठेवून देऊया। आता आपण ह्या कैरीच्या फोडी 3-4 तासासाठी उन्हामध्ये ठेवून देऊया। लोणचं बनविण्यासाठी लागणारं साहित्य: तेल, गूळ, सुकवलेल्या कैरीच्या फोडी, धने पावडर, लोणच्याचा तयार मसाला, मेथी पावडर, बडीशेप पावडर, राई पावडर मिक्सरमधून मिक्स करून घेणे, मीठ, हिंग, हळद आणि घरगुती मसाला। मध्यम गॅसवर पातेल्यात तेल टाकूया। थोडंसं गरम झाल्यावर त्याच्यात आता गूळ घालूया। हे गूळ फक्त पातळ करायचं, जास्त गरम नाही करायचं। आता ह्या पातळ झालेल्या गुळामध्ये तयार लोणच्याचा मसाला, घरगुती मसाला, मेथी पावडर, राई पावडर, हळद पावडर, धने पावडर, बडीशेप पावडर हे असं चांगलं मिक्स करून घेऊया। आता त्याच्यात हिंग टाकूया। आंब्याच्या फोडीला मीठ लावलेलं आहे, ते लक्षात घेऊन मीठ टाकूया। त्यात ह्या कैरीच्या फोडी घालूया। आता ह्या फोडी मिक्स करून 2 मिनिटे शिजवून घेऊया। अशा प्रकारे आपलं चविष्ट लोणचं तयार झालं आहे। तर हे आपलं घरगुती कैरीचं लोणचं। मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार। तर हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।